नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहतात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल हे तिरुपती बालाजी टेम्पल आणि त्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण ही दाखवणार आहोत. तर हे तुम्हाला संपूर्ण दिसणारं हे संपूर्ण तिरुपती आणि तिरुमालाचं हे व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपली सुरुवात होत आहे व्हिडिओला. तर मित्रांनो, आपण निघालो आहे ते ह्या तिरुपती बालाजी टेम्पलला. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत ह्या मुंबईमधले कल्याण स्टेशनवरून आणि ह्या कल्याण स्टेशनवरून ही आमची ट्रेन आली आहे आणि ह्या ट्रेनचा नंबर आहे 2215 हा असा ट्रेनचा नंबर आहे. तर मित्रांनो, या ट्रेनने आम्ही जाणार आहोत मुंबई ते रेणीगुंटा आहे. साधारणतः हा 18 घंट्याचा प्रवास आहे. तर मित्रांनो, ह्या 18 घंट्याचा प्रवासामध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती दाखवणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत ह्या ट्रेनमधून. मित्रांनो, असा हा साधारण 18 घंट्याचा प्रवास करून आम्ही ह्या आंध्र प्रदेशमध्ये पोहोचलो आहे. तर मित्रांनो, ह्या आंध्र प्रदेशमधली ही एक आम्हाला रस्त्यात दिसणारी ही नदी, या नदीवर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल, जर तुम्ही पाहत असाल तर ही नदी संपूर्ण वाळवंटाने भरलेली आहे आणि ही संपूर्ण रीत्या ही संपूर्ण सफेद वाळू तुम्हाला दिसून येत आहे आणि अशी ही कोरडी खाक पडलेली आहे. तर मित्रांनो, ही साधारण ह्या आंध्र प्रदेशमधली ही जमीनसुद्धा अतिशय अशी भुरकट जमीन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ह्या नदीच्या आजूबाजूला ही दिसणारी झाडेसुद्धा तुम्हाला दिसत असेल. आणि आम्ही ह्या 18 घंट्याचा प्रवास करून ह्या रेणीगुंटा स्टेशनवर पोहोचलो. तर मित्रांनो, हे दिसत असेल तुम्हाला हे रेणीगुंटा स्टेशन आहे आणि ह्या रेणीगुंटा स्टेशनवर आमचे काही टूरचे सहकारी मित्रमंडळी हे सेल्फी किंवा फोटो काढत आहे. तर मित्रांनो, या रेणीगुंटा स्टेशनचा हा बाहेरचा परिसरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, या रेणीगुंटा स्टेशनवरचा ह्या बाहेरचा परिसर हा दिसत असेल तुम्हाला. तर हा दिसणारा संपूर्ण ह्या रेणीगुंटा स्टेशनचा हे बोर्ड आहे, फलक आहे आणि त्याच्यावर असं रेणीगुंटा स्टेशनचा हा शिक्का आहे. या असं हे संपूर्ण दिसणारे हे टूरचे आमचे साधारण आम्ही बाकीचे माणसं आमची दिसत आहे. तर ह्या बाहेरचा परिसर हा रेणीगुंटा स्टेशनचा बाहेरचा नजारा आणि ह्या बाहेरच्या रेणीगुंटा स्टेशनवरून आमची ही ट्रिप असणार आहे. तर आम्हाला ही बस येणार आहे. तर ह्या ट्रेनच्या स्टेशनच्या बाहेर ही आमची सहकारी वेट करत आहे. तर आमची साधारण 70-80 जणांचा हा ग्रुप आहे आणि आम्ही ही बसची वाट पाहतो. हे साधारण रेल्वे स्टेशनवरून तिरुपतीसाठी आम्ही बसमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पुढचा दाखवणार आहे. तर मित्रांनो, ही आमची बस आहे आणि ही बस आमची निघाली आहे. तर मित्रांनो, काही साधारण 5-6 किलोमीटरच्या अंतरावर हे तिरुपतीचा एरिया, तिरुपती हे नंदी सर्कल दिसत आहे तुम्हाला. या नंदी सर्कलवर आम्ही पोहोचलो आणि या नंदी सर्कलच्या थोड्याच अंतरावर आम्ही रूम केलेला. तर तो रूमसुद्धा तुम्हाला दाखवतो. या अशा प्रकारचा आमचा रूम आहे आणि हा रूमची ही बाहेरचा हॉल आहे. ह्या बाहेर हॉलमध्ये आम्हाला बसण्यासाठी साधारण जो कोणी येतो त्याच्यासाठी आराम करण्यासाठी थोडासा हे बाहेरच्या हॉलमध्येचा देखाव तुम्हाला दाखवणार. आणि तुम्ही जर कधी येत असाल तर हा पहा, इथला पत्ता आहे. साधारण कधी येत असाल तर या हॉटेलवर ह्या अतिशय सुंदर असे छान असे रूम आहेत आणि साधारण आपल्या इथं साधारण मराठी माणसंसुद्धा असतात. तर मित्रांनो, या बालाजीच्या तिरुपतीच्या नंदी सर्कलवरचा ही रूम आहे. संत सावतामाळी रूम असे या रूमचं नाव आहे. तर मित्रांनो, आमचा ह्या रूम तुम्हाला दाखवतो. हे आम्ही
वरची 4 नंबरची रूम घेतलेली आहे आणि ह्या 4 नंबरच्या रूममधला तुम्हाला संपूर्ण नजारा दाखवतो. तर मित्रांनो, या असा हा वरचा रूम आहे. तर हे रूम खोलण्याचा प्रयत्न करता. तर मित्रांनो, या असा आतमधून रूम दिसत असेल तुम्हाला. अतिशय सुंदर असा रूम आहे. एक छोटीशी अलमारीसुद्धा आहे, काही सामान बॅगा बिगा टाकण्यासाठी. आणि हे जवळची 2 चेअर आहे. 2 चेअरसुद्धा लाकडी आहेत. तर मित्रांनो, हा असा खूप असा सुंदर रूम आहे. साईडने विंडो आणि पडदेसुद्धा आहेत. आणि तोहीसुद्धा AC रूम आहे. AC आणि फॅन दोन्ही सिस्टम आहे. आणि ह्या समोरच TVची सुद्धा सुविधा केलेली आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण आणि हे बाथरूमसुद्धा अतिशय छान आहे. बाथरूम दिसत असेल तुम्हाला. हे संपूर्ण आंघोळीचं बाथरूम, टॉयलेटसुद्धा इंग्लिश टॉयलेट आहे. आणि हे आंघोळीचंसुद्धा सुविधा आहे. इथं गरम पाणीसुद्धा असतं. आणि तर मित्रांनो, हे शॉवरसुद्धा लावण्यात आलेलं आहे. तर शॉवरची सुद्धा आपण आनंद घेऊ शकता. आणि आम्ही आता निघालो आहोत. हे टोकनच्या लाईननी तुम्हाला दिसत असेल. आम्हाला फ्री पासमध्ये ह्या टोकन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ह्या टोकनसाठी आम्ही लाईनी लावलेल्या आहेत. हे दिसत असेल तुम्हाला. ह्या संपूर्ण 2 ते 10 बाऱ्या साधारण खूप अशा बाऱ्या त्या पूर्ण भरलेल्या. आणि इथं फ्रीमध्ये टोकनसुद्धा भेटतं. तर मित्रांनो, हे फ्रीमधलं टोकन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे दर्शनाचं टोकन घेण्यासाठी आम्ही लाईनीत उभे आहोत. आणि साधारण 2-2.5 घंट्याच्या आसपास या टोकनला लाईन लावायला होते. आणि तेव्हा हे टोकन भेटतं. तर मित्रांनो, या असं हे टोकन असतं. हे दिसत असेल तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आम्हीसुद्धा ह्या लाईनीत जाऊन हे टोकन घेतलं. हे टोकनवर टाईम पाहू शकता. हा 6चा टाईम आहे. तर असा हा दर्शनाचा टाईमसुद्धा दिलेला असतो. आणि आधार कार्ड स्कॅन करून आपला फोटो. तर आम्ही दर्शनासाठी जात असताना ह्या तिरुमाला पर्वताच्या खाली एक चेक नाका आहे. आणि ह्या चेक नाक्यावरून संपूर्ण गाड्याची चेकिंग होते. नुसतं गाड्याचीच नाही, तर मित्रांनो, संपूर्ण जेवढे गाडीत माणसं असतात तर ते माणसंसुद्धा खाली उतरवून त्याची पूर्ण चेकिंग केली जाते. हे पहा, माणसं दिसत असेल तुम्हाला. आणि हे संपूर्ण माणसाची चेकिंग करून तेव्हाच हा चेक नाका पार केला जातो. तर सुविधा आणि सेफ्टी अतिशय चांगली आहे. तर मित्रांनो, या बिना चेकिंगच्या ह्या नाक्यावरून कोणीही जाऊ शकत नाही. मित्रांनो, ह्या चेक नाक्यावरची सिस्टीम आहे. आणि हा साधारण खूप मोठा असा चेक नाका आहे. संपूर्ण गाड्या. आणि ह्या चेक नाका पार केला की आपण ह्या तिरुमाला पर्वताच्या घाट चढण्यासाठी लागतो. तर हा घाट दिसत असेल तुम्हाला, तिरुमाला पर्वताचा हा घाट. या पर्वताचा घाटसुद्धा अतिशय सुंदर आणि मोकळा रस्ता आहे. तर मित्रांनो, इकडे जाण्याचा रस्ता वेगळा आहे आणि घाटावरून उतरण्याचा रस्ता, असे हे 2 रस्ते या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, रस्त्याची सुंदरता आणि रस्त्याची साफसफाईसुद्धा अतिशय सुंदर अशी दिसून येते. मित्रांनो, अतिशय स्वच्छ असे रस्ते आणि वळणावळणाचे रस्ते. आणि ते सुद्धा एकदम हे दिसत असेल तुम्हाला. अतिशय भुरकट जमीन आहे. आणि जागोजागी हे डिवायडर लावण्यात. तर मित्रांनो, हा तिरुमाला घाट चढून आल्यानंतर आपल्याला हे बालाजी टेम्पलचं हे प्रवेशद्वार दिसतं. संपूर्ण घाटाच्या वरती डोंगरावर हे तिरुमाला प्रवेशद्वार दिसत असे तुम्हाला. इथे सुद्धा गाड्या चेक केल्या जातात, पावती चेक केली जाते. ह्या चेक केल्यानंतर पुढे सोडतात. तर मित्रांनो, ह्या चेक नाका पार केला की काही 5-10 मिनटाच्या अंतरावर हा कल्याण कट्टा, ज्याला कल्याण कट्टा म्हटले जाते, ते मित्रांनो, ह्या आपण बालाजी टेम्पलला गेल्यावर केसदान करतो ते हे केसदान करण्याचं ठिकाण आहे. आणि इथे ह्या टकल्या केल्या जातात. तर मित्रांनो, आम्हीसुद्धा ह्या केसदान करण्यासाठी निघालो आहोत. तर मित्रांनो, जाताना आपल्याला तिथे साधारण एक टोकन दिलं जातं आणि एक ब्लेड दिलं जातं. तर मित्रांनो,
ते टोकन आणि ब्लेड घेऊन आपण याच्यावर हॉल नंबर आणि न्हाव्याचा नंबरसुद्धा दिला जातो. तर त्या न्हाव्याच्या ज्या नंबरला न्हावे असतो त्या हॉलमध्ये जाऊन आपल्याला तिथं शोधायचं आणि ते शोधल्यानंतर आपण त्याच्यासमोर बसून आपण केसदान करतो, टक्कल करतो. तर इथलं कुठलेही शुल्क आकारले जात नाही, याचे कुठलेही पैसे घेतले जात नाही. तर ह्या मंदिरात ट्रस्टचे हे नावेचं बसलेले असतात. जर तुम्ही आपल्या मर्जीने 10-20 रुपये 5-50 दिले तर ते घेतात. तर मित्रांनो, हे आमचे काही सहकारी हे अतिशय तयार आहे आणि टकले बिकले करून संपूर्ण आमची ही टीम दिसत असेल तुम्हाला. हे संपूर्ण आनंदी आहे, सगळं काही विसरून हे संपूर्ण आनंदीमय वातावरणात हे सामील झाले आहेत. तर मित्रांनो, दर्शनासाठी जाण्यासाठी उत्सुकता आहे. तर मित्रांनो, आम्ही ह्या झाल्यानंतर हे पवित्र तीर्थ ह्या डोंगरावर तीर्थ बनवण्यात आलेले आंघोळीसाठी आणि ते तीर्थाचं पाणीसुद्धा अतिशय स्वच्छ आणि अतिशय सुंदर आहे. तर अशा या तीर्थाचा आम्हीसुद्धा आनंद घेतो. तर मित्रांनो, ह्यासुद्धा आंघोळीसाठी संपूर्ण माणसं दिसत असाल तुम्हाला. पाणी अतिशय सुंदर आणि स्वच्छ असे भुरकट दिसून येत आणि या तीर्थामध्ये आंघोळ करून आपण दर्शनाला जाणार आहोत. तर मित्रांनो, पाणी दिसत असेल तुम्हाला आणि ह्या मंदिराचा बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या मंदिराच्या बाहेरचा परिसर पाहून झाल्यानंतर आम्ही ह्या दर्शन लाईनीत लागलो आहे. तर मित्रांनो, आम्ही बालाजीचं हे दर्शन घेण्यासाठी ह्या लाईनी लागलेल्या आहेत आणि ह्या दर्शनाच्या लाईनीत आम्ही चाललो आहोत. तर आमच्याकडे हे फ्री टोकन आहे, त्याच्यामुळे अशा दर्शनाच्या 2-3 प्रकारच्या ह्या लाईनी असतात. जर ऑनलाईन जर तुम्ही दर्शन पास काढला असाल तर त्याची वेगळी लाईन असते, फ्री टोकनवाल्यांची वेगळी असते आणि साधारण जी लाईन असते ती वेगळी. अशा 2-3 प्रकारच्या लाईनी असतात. तर मित्रांनो, इथं दर्शनासाठी सुद्धा खूप असा टाईम लागतो, कारण खूप संपूर्ण जगभरातून संपूर्ण देशातून लोक येणारे असतात. हे पाया बालाजीची असे बाहेरचं दर्शन करण्यासाठी हे अशी प्रतिमा बनवण्यात आलेली आहे. इथं हे टेम्पल बनवण्यात आलं. इथं सुद्धा दर्शन घेऊन आपण सेल्फी फोटोसुद्धा काढतो. तर मित्रांनो, काय साधारण आम्हाला 5-6 घंट्याच्या आसपास असं 5-6 घंट्याचा टाईम लागून आमचं दर्शन झालं आणि ह्या दर्शन करून आल्यानंतर ह्या इथं बाहेर दिसत आलं तुम्हाला ह्या संपूर्ण दिवेजवळचा उदबत्त्या नारळ बिरळ सगळे ह्या मंदिराच्या बाहेर हे फोडतं. तर मित्रांनो, इथं खूप अशी सिस्टीम बनवण्यात आलेली आहे आणि ह्या संध्याकाळचा टाईम आहे आणि ह्या संध्याकाळचा परिसर तुम्हाला दिसत असेल. तर ह्या संपूर्ण या अशा बालाजीच्या मंदिराची हे बाहेरसुद्धा इथं मुक्कामालासुद्धा लोक असतात. तर असं खूप असं सुंदर छानसं असं वातावरण असतं. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा कधी आलात तर नक्की या.